गुड आफ्टरनून स्टुडंट्स. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर का या चॅनलला सबस्क्राईब केलं तर आता आपले लाईव्ह लेक्चर त्या ठिकाणी लवकरात लवकर सुरू होणार आहेत आणि त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. इन दिस पिरियड we can study the most important formula they can use by 9th standard, 10th standard, 8th standard, 11th standard, 12th standard. There is a most important formulas for mathematics. The first we can study the expansion formula. The first expansion formula is a plus b bracket square is equal. There is the first expansion formula a square plus 2ab प्लस बी स्क्वेअर. मित्रांनो, सर्व फॉर्म्युले आपण एका ठिकाणी लिहून टाकायचे घरी. आधी चॅनल सबस्क्राईब करायचं, पुढचे फॉर्म्युले त्या ठिकाणी आपल्याकडे येतील. सेकंड, ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर मायनस 2ab प्लस बी स्क्वेअर. नेक्स्ट थर्ड, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, वन टाइम ॲडिशन, वन टाइम सबट्रॅक्शन. A square minus b square is equal to a plus b in another bracket a minus b. Next, a plus b bracket cube is equal to a cube plus 3a square b plus 3ab square plus b cube. A plus b bracket square is equal to bracket cube is equal to a cube plus 3a square b plus 3ab square. Here is 3a square b, 3a square b plus 3ab square plus b cube. Fifth, a minus b bracket cube is equal to a cube minus 3a square b plus 3ab square minus b cube. A minus b bracket cube is equal to a cube minus 3a square b plus 3ab square minus b cube. Next, expansion number formula 6, a cube plus b cube is equal to a plus b in bracket a square minus ab plus b square. 7, a minus a cube minus b cube is equal to a minus b in bracket a square plus ab plus b square. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 7 एक्सपान्शन फॉर्म्युले या ठिकाणी पाहिले. आता हे एक्सपान्शन फॉर्म्युले लक्षात कसे ठेवायचे. ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर, ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर, टर्म आहे त्याच आहेत. ए स्क्वेअर 2ab बी स्क्वेअर बी स्क्वेअर. फक्त प्लसच्या वेळेला सर्व प्लस आहेत आणि मायनसच्या वेळेला ही जी टर्म आहे ही मायनस आहे. त्याच्यानंतर ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर एकदा बेरीज करायची, एकदा वजाबाकी करायची. ए प्लस बी ब्रॅकेट क्यूब इज इक्वल टू आणि ए मायनस बी ब्रॅकेट क्यूब पद सारखेच आहेत. ए क्यूब 3a स्क्वेअर बी 3a स्क्वेअर, 3ab स्क्वेअर 3ab स्क्वेअर, बी क्यूब. फक्त जेव्हा प्लस असेल तेव्हा सर्व ठिकाणी प्लस आहे आणि ज्या वेळेसला मायनस असेल त्यावेळेला दुसरं आणि शेवटचं जे टर्म आहे ते मायनस आहे. त्याच्यानंतर ए क्यूब प्लस बी क्यूब, जिथं प्लस आहे म्हणून पहिला कंस तसा लिहायचा ए प्लस बी. पुढे लिहिताना ए स्क्वेअर मायनस ए बी प्लस बी स्क्वेअर, ए क्यूब मायनस बी क्यूब. इथं प्लस होतं तर प्लस लिहिलं, मायनस आहे म्हणून मायनस लिहिलं. आणि हे जे पद आहेत ए स्क्वेअर ए बी बी स्क्वेअर बी स्क्वेअर, काय याच्यामध्ये पहा, प्लसला या ठिकाणी मायनस आहे आणि मायनसला या ठिकाणी प्लस आहे. म्हणून या 7 एक्सपान्शन फॉर्म्युले हे आपल्याला शेवटपर्यंत उपयोगी पडतील. आपलं जोपर्यंत गणिताचं शिक्षण चालू आहे तोपर्यंत हे 7 एक्सपान्शन फॉर्म्युले आपल्याला उपयोगी पडणार आहेत. त्याच्यानंतर पायथागोरसचा त्या ठिकाणी सिद्धांत आहे. एखाद्या काटकोन त्रिकोणामध्ये जर आपण एखादा काटकोन त्रिकोण घेतला तर काटकोनासमोरची जी काही बाजू असते ही कर्ण असते. काटकोनासमोरची बाजू ही कर्ण असते आणि उरलेल्या 2 बाजू ज्या असतात ह्या काटकोन करणाऱ्या बाजू असतात. आणि त्याच्यामुळे हे पायथागोरसचं थेरम अतिशय महत्त्वाचं आहे.
तर याच्यामध्ये कर्णवर्ग जो असतो AC स्क्वेअर इज इक्वल टू त्याच्या दोन उरलेल्या ज्या बाजू असतात काटकोन करणारे त्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर। मित्रांनो अतिशय महत्त्वाचं असं प्रमेय आहे पायथागोरसचं प्रमेय, पायथागोरसचा सिद्धांत। कर्णवर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या किंवा काटकोन करणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो। कर्णवर्ग हा काटकोन करणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो। AC स्क्वेअर इज इक्वल टू AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर। देयर इज अ मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युला. ऑल द फॉर्म्युले दे आर राईट इन अवर नोटबुक. दे आर इम्पॉर्टंट फॉर्म्युले. जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं तर पुढचे सूत्र आपल्याला पाठवले जातील.